हॅलो फूडीज, मी प्रेरणा यावलकर मॉम अँड डॉटर किचन मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते। आज आपण अंगोरी रसमलाई घरच्या घरी कशी बनवतात ते बघूया। व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। चला तर मग करूया आपली रेसिपी। सगळ्यात आधी आपण 1 लिटर दूध तापवून घेणार आहोत। दूध तापल्यानंतर आपल्याला साधारण 1 लिंबाचा रस त्या दुधात घालायचा। घातल्यानंतर आपल्याला साधारण 5 ते 7 मिनिट त्याला होऊ द्यायचंय मंद आचेवरती। तुम्हाला दिसेल की दूध फाटण्याची प्रोसेस सुरू झाली। आपण एक मोठं पातेलं घ्यायचं, त्याच्यात एक स्ट्रेनर ठेवायचंय आणि त्याच्यात एक मलईचा कपडा स्वच्छ पाण्याने ओला करून आपल्याला त्याच्यात सेट करायचं। आणि याच्यानंतर आपण जे हे रसमलाईचं दूध फाटवलंय, लिंबू टाकून फाटवलंय, ते आता आपल्याला याच्यात स्टिक आता आपल्याला हे साधारण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचंय, तत्व ते सगळं निघून जाईल। याच्यानंतर आपण याला हँग करून ठेवायचंय, टांगून ठेवायचंय 30 मिनिट। त्याच्यातलं पाणी आपल्याला थोडंसं स्क्वीज करून घ्यायचंय, दाबून घ्यायचंय। आपल्याला 2 वाट्या साखर आणि साखर बुडेल एवढं पाणी घालून त्याचा पाक बनवायचा आहे। पाक म्हणजे साखर वितळली की आपल्याला गॅस लगेच बंद करायचा। पाकातली सगळी साखर आता वितळली आहे। आता आपण गॅस बंद करायचा। अर्धा तास झाला आपल्याला छान गोळा झाला। हा गोळा आपल्याला 10 मिनिट छान मळून घ्यायचा आहे। छानसा सॉफ्ट असा लगदा झालाय। तर आपण ना याचे छोटे छोटे बॉल्स बनवूया रसमलाईचे, अंगोरी रसमलाईचे। आणि हे बॉल्स बनवत असताना ते अगदी हलक्या हाताने बनवायचे, त्याला एकही क्रॅक पडता कामा नये। असे मी छोटे छोटे बॉल्स, सगळे रसमलाईचे बॉल्स, आपेचा पाक आपण थोडा गरम करून घ्यायचा आहे आणि त्याला एक उकळ द्यायची। परत हे रसमलाईचे जे बॉल्स केले उकळी द्यायची आणि 10 मिनिटांसाठी मंद आचेवरती झाकण ठेवून द्यायचंय। आणि 10 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे रसमलाईचे जे बॉल्स आहेत ते साखरेच्या पाकात आपल्याला तसेच थंडवले। रबडीसाठी आपल्याला 1 लिटर दूध तापवायचंय आणि ते आटवायचं। साधारण अर्धा लिटर होईल एवढं आपल्याला त्याला आटवायचं। दूध आटवत असताना आपण त्यात केसर घालूया। त्यात आपण थोडे काजू बदाम
केसर घातलं तर थोडं आटून झालंय. आता आपण याच्यात साधारण 1 वाटी साखर घालूया. आता आपल्याला 2 स्पून घेऊन रसमलाईचे जे बॉल्स आहेत